अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ बोल रेणुका माता की जय। तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनल मध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे। नवरात्र लवकर सुरू होणार आहे, आपल्याला जास्तीत जास्त आई भगवतीची सेवा करायची आहे। बघा जसं आपल्याला पितरांची म्हणजे जे बरेच अशा का म्हणतात की ताई कोणती तरी सेवा सांगा अशी की ज्याने आम्हाला लवकर फळ मिळेल। तुम्हाला मी सांगते की फक्त पितरांची सेवा आणि आपल्या कुलदेवतेची सेवा जरी केली ना तर त्वरित तुम्हाला त्याचं फळ मिळेल। आज मी तुम्हाला घटस्थापना नवरात्र जे नऊ दिवस आपल्याला आपल्या कुलदेवतेची जास्तीत जास्त सेवा करायची असते। बघा तसं तर नवरात्रीतच नाही, आपल्याला रोज आपल्या कुलदेवतेची सेवा करायची असते, पण नवरात्रात ते नऊ दिवस विशेष महत्वाचे मानले जातात। कुलदेवतेची कृपादृष्टी आपल्यावर राहावी, तिने आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण कराव्या असं प्रत्येकाला वाटतं, पण त्यासाठी आपल्याला सेवाही करणं तेवढंच महत्वाचं आहे। आज मी तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करायचा नवरात्रीमध्ये याच्यावर व्हिडिओ करणार आहे। तसं तर मी आधी पण एक व्हिडिओ केला होता की दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करायचे, पण नवरात्रीत आपल्याला जास्तीत जास्त आपल्या कुलस्वामिनीची सेवा करायची असते, म्हणून नवरात्रीत दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करावे आणि त्याचे काय नियम आहे आज मी तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती सांगणार आहे। बघा कुलदेवतेची सेवा त्याच्यात सगळ्यात प्रभावशाली सेवा आहे ती दुर्गा सप्तशती। तुमची कितीही अडलेली कामं असतो म्हणजे मग बऱ्याच वेळा विवाह जमण्यात अडथळा येतो, म्हणजे विवाह जमण्यात अडथळा येत असेल तर तुम्ही जास्तीत जास्त तुम्हाला तुमच्या कुलदेवतेची सेवा करायची असते। कुलदेवतेची सेवा केल्यावर मग कुलदेवतेची सेवा काय करायची, फक्त मंत्रस्तोत्र नाही, तुम्हाला जास्तीत जास्त दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहे। थोडंसं विषयांतर होईल पण मी विवाहाबद्दल पण सांगते की तुम्ही जर म्हणजे संकल्पयुक्त जर नवरात्रीमध्ये तुम्ही 14 पाठ केले, आता दुर्गा सप्तशती पाठ कसा करायचा ते आपण सर्वात महत्वाचं बघूया। तर दुर्गा सप्तशती पाठाला दुर्गा सप्तशती पाठ एक पाठ म्हणजे 13 अध्याय। जसं स्वामी चरित्र सारामृतामध्ये स्वामींचा एक पाठ म्हणजे 1 ते 21 अध्याय असतात, त्याच पद्धतीने दुर्गा सप्तशतीचे 1 ते 13 अध्याय असतात, 1 ते 13 अध्याय बनून एक पाठ होतो। मी परत एकदा सांगेल की 1 ते 13 अध्याय बनून एक पाठ होतो। एक पाठ म्हणजे एक अध्याय नाही, एक पाठ म्हणजे 1 ते 13 अध्याय। तर आपल्याला 1 ते 13 अध्याय वाचायचे असतात। असं म्हणतात की दुर्गा सप्तशती जर 14 वेळा तर आपण 14 दिवस दुर्गा सप्तशतीचे पाठ केले संकल्पयुक्त तर आपल्याला नवचंडी केलेचं फळ मिळतं। आपल्याला हे माहिती आहे की घरात आपण नवचंडीची सेवा केली पाहिजे। नवचंडी सगळ्यात प्रभावशाली सेवा आहे, पण काही कारणाने जर आपल्याला जमत नसेल तर हा खूप मोठा चान्स आहे की तुम्हाला 14 तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहे। आता एक पाठ वाचायला जे नवीन आहे त्यांच्यासाठी सांगते, एक पाठ वाचायला तुम्हाला 2 ते 2.5 तास लागेल जर तुम्ही नवीन असाल तर। पण आता आम्ही कसं आहे ना, आम्ही आमच्या म्हणजे मी माझं सांगते की मी जसं स्वामीचरित्र सारामृताचे माझे 3 पाठ असतात, त्याच पद्धतीने दुर्गा सप्तशतीचे पण माझे रोज 2 पाठ असतात। मग ते आमचं वाचून आमचं पाठ आहे तर आम्हाला 1.5 तास लागतो, फक्त 1.5 ते 2.5 तास लागतो। पण ज्या लोकांना नवीन आहे त्यांना 2 ते 2.5 तास लागेल। मला माहिती आहे की आता धावपळीचं जग झालं आहे, कदाचित तुम्हाला इतका जास्त टाइमही नसेल, मग काय करायचं। बघा 14 पाठ तुम्हाला मी सगळ्या स्त्रियांना सांगेल, ज्या स्त्रिया घरात आहे म्हणजे आपण हाऊस वाईफ आहोत तर आपण 9 दिवस देवी दुर्गाची सेवा करू शकतो। जर आपण हाऊस वाईफ आहोत तर थोडंसं लवकर उठून तुम्ही पाठ करू शकता। पाठ किती वाजता करायचा, तुम्ही पहाटे पाठ वाचू शकता, संध्याकाळपर्यंत तुम्ही पाठ वाचू शकता, फक्त 12 ते 12:30 मध्ये सेवा करायची नाही। आपल्याला माहिती आहे की 12 ते 12:30 मध्ये हा दत्त महाराजांचा भिक्षेचा टाइम असतो, त्यावेळेस कोणत्याही प्रकारची सेवा आपल्याला करायची नसते। आता दुर्गा सप्तशतीचे पाठ 14 पाठ करायचे का, तर असं नाहीये, तुम्हाला जेवढे जास्तीत जास्त पाठ करता येईल तेवढे पाठ करा। ज्या लोकांना शक्यच नाहीये, ज्या बायका वर्किंग आहे पण त्यांना आपल्या कुलदेवतेची सेवा करायची इच्छा आहे, तर मी त्यांना सांगेल की तुम्ही किमान एक पाठ तरी करा। एक पाठ म्हणजे 1 ते 13 अध्याय। तुम्ही 9 दिवसात तुम्ही 1 ते 13 अध्याय वाचू शकता, म्हणजे पहिल्या दिवशी मग तुम्ही 2 अध्याय वाचा, नंतर 2 अध्याय वाचा, नंतर 2 अध्याय वाचा, हे 6 अध्याय झाले की बाकीचे तुम्ही 1-1 दिवस तुम्ही ऍडजस्ट करू शकता। तुम्हाला एक पाठ करायचा आहे मग ते 9 दिवसात तुम्ही ऍडजस्ट करू शकता। एका दिवशी वाटलं तर एकच वाचा, नाहीतर तुम्हाला वाटलं तर तुम्ही 2 अध्याय पण वाचू शकता, ते सगळं तुमच्यावर आहे। आता
14 पाठ करणं ज्यांना शक्य नाहीये त्यांनी काय करावं, एकच पाठ करू शकतात चालेल, तुम्ही एक पण पाठ करू शकता, त्याच पद्धतीने तुम्ही 9 पाठ करू शकता. 9 म्हणजे तुम्हाला 9 दिवस संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पूर्ण पाठ वाचायचे आहे, म्हणजे 1 ते 13 अध्याय तुम्हाला वाचायचे आहे, म्हणजे तुमचं 9 दिवसात तुम्हाला तुमचे 9 पाठ होतील. तुम्ही 9 करू शकता, तुम्ही 11 पाठ करू शकता, तुम्ही 21 पाठ करू शकता, तुम्ही 51 पाठ करू शकता, तुम्ही 108 पाठ करू शकता, हे सगळं तुमच्यावर आहे. जास्तीत जास्त 108 पाठ बऱ्याच बायका आहे की ज्या 108 पाठ करता, तुम्हाला वाटलं तर तुम्ही एक पण करा, 108 पण करा. कोणतीही सेवा जेव्हा तुम्ही मनापासून करता ना, ती अर्थातच आपल्या कुलदेवतेपर्यंत जाते, तर असं काही नाहीये. पण जर तुम्हाला शक्य झालं, जर स्वामींच्या कृपेने जर तुम्हाला कधी सुट्टी वगैरे आली किंवा वर्क फ्रॉम होम आलं, तर थोडस लवकर 9 दिवस पहाटे उठूनही तुम्ही आपल्या कुलदेवतेची सेवा करू शकता. आता दुर्गा सप्तशती पाठ कसा, म्हणजे कुठून वाचायचा, सगळ्यात महत्वाचा प्रश्न. तुम्हाला माहिती आहे दुर्गा सप्तशती, आता हा जो ग्रंथ आहे, हा ग्रंथ तुम्हाला केंद्रात मिळेल. केंद्रात आता मंदिरं सुरू झालेली आहे, तर तुम्ही नक्की जा केंद्रात, तुमच्या जवळच्या केंद्रात तुम्ही जा, तुम्हाला नक्की तिथे भेटेल. पण ज्या लोकांच्या गावातच केंद्र नाहीये, तर त्यांनी ऑनलाईनही तुम्ही मागू शकता. अमेझॉनवर तुम्हाला मिळेल किंवा www.श्रीगुरुपीठ.com वर तुम्ही सर्च करा, तुम्हाला तिथूनही मिळेल. मी सगळ्यांना विनंती करेल, जास्तीत जास्त सगळ्यांनी दुर्गा सप्तशतीचे पाठ करा. बघा, तुम्ही हे पाठ जरी केले ना, तुमचे निम्मे प्रश्न सॉल्व्ह होतील, कारण कुलदेवतेची सेवा तेवढीच प्रभावशाली असते. तर आपल्याला कुठून वाचायचं आहे, दिव्य कवच. बरेच लोक काय करतात ना, पहिल्या अध्यायापासूनच डायरेक्ट सुरुवात करतात, 1 ते 13 अध्याय, असं नाही करायचं आहे. तुम्हाला दिव्य कवच पासून, म्हणजे पहिल्या पानापासून, दिव्य कवच पासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. मग तिथून सुरुवात झाल्यावर तुम्हाला टोटल 13 अध्यायापर्यंत वाचायचं आहे. 13वा अध्याय झाल्यानंतर, 13वा अध्याय झाल्यानंतर परत तुम्हाला तंत्रोक्त देवी सूक्त पण वाचायचं असतं आपल्याला. त्याच पद्धतीने ते प्राधानिक रहस्य पण वाचायचं असतं, वैकृतिक रहस्य पण वाचायचं असतं. त्याच पद्धतीने आपल्याला मग देव्यापराध क्षमापण स्तोत्र पण वाचायचं असतं, म्हणजे सगळंच आपल्याला वाचायचं असतं. मी तुम्हाला पहिले सांगते, पाठाची सुरुवात आपल्याला संकल्पयुक्त करायची असते. ग्रंथ वाचायला 2 ते 2.5 तास दिवसाला लागतो. मी सगळ्यांना विनंती करेल, तुम्हाला जर 24 तासापैकी 2 ते 2.5 तास काढण्यासाठी वेळ मिळत असेल, तरच तुम्ही संकल्प करा. पहिल्या दिवशी तुमच्या मनातल्या ज्या पण काही ना इच्छा असेल, ते तुम्ही कुलदेवतेला सांगा आणि पाठाला सुरुवात करा. आता पाठ सुरुवात करण्याच्या पहिले आपल्याला संकल्प करायचा. तो संकल्प कसा करायचा, मी याचा व्हिडिओ दिलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही चेक करू शकता. त्याच पद्धतीने संकल्प झाला, मग संकल्प करायचा, मग एक पाठ करा तरी तुम्ही संकल्प करा, तुम्ही 9 पाठ करा, 14 पाठ करा, किती पण करा. पण तुम्ही जर संकल्प झाला, तुमच्याकडनं केला, तर तुम्हाला ते पाठ करणं आहे. मग तुम्ही म्हणाल तर आमच्याकडनं झालं नाही, म्हणून तुम्हाला मी आधीच सांगते की 2.5 तास आपल्याला लागतात, 2 ते 2.5 तास लागतात. तेवढा जर तुम्हाला टाइम असेल, तरच तुम्ही तेवढे संकल्प करा. मग तुम्ही ठरवा की तुम्हाला किती टाइम आहे, त्यानुसार तुम्हाला संकल्प करायचा आहे. आता संकल्प झाल्यानंतर आपल्याला पाठाला सुरुवात करायची असते. बघा, आपण जेव्हा घटस्थापनेला आपल्या घरात ऑलरेडी घट मांडलेला असतो, बऱ्याच लोकांच्या घरात घट मांडण्याची पद्धत नाहीये, ते फक्त अखंड दिवा लावतात. मी तरीही सांगेल, भले तुमच्या घरात अखंड दिवा लावलेला असतो, तरीही तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही करा, भले तुम्ही घटस्थापना करा नका करू, तो तुमच्या आता शेवटी आपल्या ज्या पिढ्यानपिढ्या आहेत तेच आपण करत असतो, पण तुम्हाला पाठ करायचा आहे. आता पाठ कोणी वाचावा, पाठ पुरुष पण वाचू शकता, पाठ महिला पण वाचू शकता, पाठ ज्या विधवा स्त्रिया आहेत त्या पण वाचू शकता, कुमारिका पण वाचू शकता. पण पाठाचे काही नियम आहे, म्हणजे तुम्ही मग पंजाबी ड्रेसवर अजिबात पाठ करायचा नाही. जेव्हा जेव्हा तुम्ही, मी स्त्रियांना सांगेल, मी मुलींना सुद्धा सांगेल, दुर्गा सप्तशती जर तुम्ही विवाहासाठी संकल्पयुक्त जर 14 पाठ करणार असेल, तर तुम्हाला साडी घालणं आहे, डोक्याला कुंकू लावणं आणि हातात बांगड्या, ह्या 3 गोष्टी तुम्ही करायच्याच, बांगड्या आणि कुंकू आणि साडी घालणं आहे. त्याच पद्धतीने आता मी तुम्हाला नियम सांगते, देवीचा पाठ करताना काळं वस्त्र घालायचं नाही, कोणत्याही काळ्या प्रकारची साडी तुम्ही घालायची नाही. त्याच पद्धतीने ब्रह्मचर्य तुम्हाला पाळायची असते. तुम्ही 14 पाठ करता आहे, भले तुम्ही संततीसाठी करता आहे, तरीही तुम्हाला ब्रह्मचर्य पाळणं आहे. परान्न वर्ज्य असतं, मांसाहार तर आपण खातच नाही. म्हणजे जेव्हाही तुम्ही संकल्पयुक्त, एक मिनिट,
तर मांसाहार पण तुम्ही करू नाही शकत. आता बऱ्याच बायका उपवास करतात, ज्यांची 9 दिवसाची उपवास आहे तर त्यांना तर त्या उपवासामध्ये होईल. उपवास करण्याची पण आपापली श्रद्धा असते. बरेच लोक म्हणजे निरंकार करतात, बऱ्याच बायका एक टाइम खाऊन करतात, ते तुमच्यावर असतं. असं अजिबात नाहीये की दुर्गा सप्तशतीचे पाठ करता म्हणजे तुम्ही उपवास करायचा नाही. तुमच्या शरीराला जर ते झेपत नसेल, कारण तुमचं शरीरच मोठं तुमचं सोना आहे, तुम्ही त्याची आधी काळजी घ्या आणि नंतर तुम्ही सेवा करा. आता हे झाल्यानंतर ग्रंथ बघा. ग्रंथ कधी पण असं डायरेक्ट जमिनीवर ठेवून किंवा हातात घेऊन अजिबात वाचायचं नाही. हा एकदम परमपवित्र ग्रंथ आहे. तुमच्याकडे छोटासा पाठ असेल तर त्या पाठावर तुम्ही हा ग्रंथ ठेवायचा आहे आणि मग तुम्हाला सुरुवात करायची आहे. ग्रंथ थोडासा हल्ला म्हणजे असं संपूर्ण उचलायचा नाही, तो ग्रंथ आपल्या जागीच ठेवायचा. थोडा हल्ला जरी वाचताना पेज टर्न करताना तर चालतं, पण शक्यतो तो हलवून द्यायचा नाही. आता जसं आपण नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो ना, त्याच पद्धतीने रोज नित्य सेवेत मी सगळ्या महिलांना सांगेल, जसं आपल्याला स्वामींची सेवा करणं खूप जास्त महत्वाचं असतं, त्याच पद्धतीने आपल्याला कुलदेवतेची सेवा करणंही महत्वाचं असतं. मी ह्यानंतर म्हणजे नवरात्रानंतर सगळ्यांनी सुरुवात करा की आपल्याला रोज 2 अध्याय दुर्गा सप्तशतीचे वाचायचे आहे. हा, तुम्ही नित्य सेवेत जर तुम्ही दुर्गा सप्तशती जर ऍड केली तर अर्थात ब्रह्मचर्य नाही पाळलं तरी चालेल, पण संकल्पयुक्त जर एखादी गोष्ट तुम्ही करणार असेल तर तेवला त्याला हे सगळे नियम पाळायचे असतात. तुम्ही परान्न पण घेऊ नाही शकत या पाठात, म्हणजे ह्या पाठाच्या काळात तुम्हाला परान्न पण वर्ज्य आहे. आता हे आपण दुर्गा सप्तशतीच्या वेळेस आपण घटस्थापना करत असतो, आपण गणपतीची सुपारी म्हणूनही पूजा करत असतो. ज्या जे लोक घटस्थापनेत म्हणजे ज्यांच्या घरात जरी देवीचा मंगल कलश नसेल, कुलदेवतेचा कलश आपल्या घरात पाहिजेलच, भले तुमचे सासू सासरे ठेवत नसेल तरी तुम्ही सुरुवात करा. मी सगळ्या महिलांना सांगेल, कलश मांडायला 5 मिनिटं लागतात. तुम्ही जरी वर्किंग असाल तरीही तुम्हाला कलश मांडायचा आहे. कलश कसा मांडायचा मी याच्यावर ऑलरेडी व्हिडिओ केला आहे, तुम्हाला जर हवा असेल तर मला परत सांगा, मी त्याच्यावर नक्की व्हिडिओ करेल. पण कलश मांडायचा आहे म्हणजे तुम्ही घटस्थापनेनंतर तुम्ही एक सवयच करायची की आपल्याला तो कलश कुलदेवतेचा तो आपल्यावर कृपाछत्र असतं. प्रत्येक घरात कुलदेवतेचा कलश मांडा. तुम्ही कलश मांडा आणि तुम्ही अनुभव घ्या. त्याच पद्धतीने तुम्ही सेवाही करा. तुम्ही कितीही स्वामीचरित्र गायलं आणि आपण जर आपल्या कुलदेवतेची सेवा नाही केली तर आपले कोणतेही काम होणार नाहीये. आणि हा खूप मोठा प्रसंग आहे की नवरात्रीत आपल्याला सगळ्यात जास्तीत जास्त आई भगवतीची सेवा करायची आहे. हे झाल्यानंतर आता नवरात्रीत काय काय सेवा करायची, मी त्याच्यावर तुम्हाला एक सेपरेट व्हिडिओ करेल. आज मी फक्त दुर्गा सप्तशती पाठ कसा करायचा. मी सगळ्या महिलांना विनंती करेल की नाही तुम्हाला ना तर रोज एक पाठ तरी करा. एक पाठ म्हणजे 1 ते 13 अध्याय. रोज एक पाठ तरी करा म्हणजे तुमचे दसऱ्यापर्यंत 9 पाठ होऊन जातील. तुम्ही 14 पाठ केले तर अर्थात उत्तम. तुमच्या घरात बघा, आपण जसं वास्तुशांती करणं खूप जास्त महत्वाचं असतं ना, त्याच पद्धतीने नवचंडी घरात करणं हा परमपवित्र. एक ती आपल्या घरातली ना पूजा असते. बऱ्याच लोकांनी नवचंडी केली आहे, त्यांचं खूप चांगलं झालं आहे. नवचंडी करायला एवढे पैसे खर्च करण्यापेक्षा जर तुम्ही 14 दिवस किंवा 14 पाठ जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचे केले ना, तर तुमच्या घरात नवचंडी केल्याचं फळ मिळतं. तुमच्या घरात नवचंडी झाली आहे असं तुम्ही समजू शकता. म्हणून हा खूप मोठा काळ आहे. आता ठीक आहे, तुम्ही जर संकल्पयुक्त जर बसले करायला, जर देव न करून जर तुम्हाला कधी मासिक धर्म आला किंवा जर तुम्हाला जर सुतक आलं तर काय करायचं, तुम्ही जेवढे पाठ केले आहे तेवढे तुम्ही कोणाकडनं तरी वाचून घ्या. भले तुमच्या घरातल्या म्हणजे तुमच्या घरात जर सुतक आलं तर तुम्ही ब्राह्मणांना बोलून त्यांच्याकडनं वाचून घ्या, किंवा ज्यांना हे सगळं व्यवस्थित वाचता येतं, स्वामी सेवेकरी केंद्रातले कोणी असेल त्यांच्याकडनं तुम्ही वाचून घ्या. पण संकल्प केला आहे तर तुम्हाला कोणतंही व्रत जेव्हा आपण संकल्पने करतो तेव्हा ते संपूर्ण करणं आपलं काम आहे. म्हणून मी सगळ्यांना सांगेल की अगदी छोटंसं आहे, म्हणजे 2 तास लागता मला माहितीये, पण खरं सांगू का आपण दुपारी 1 तास तर झोपास काढतो आणि दिवसातले 24 तासापैकी 1 तास आपल्या हातात मोबाईल असतो. तर तो जर आपण 9 दिवस जर थोडासा स्किप केला आणि जर जास्तीत जास्त आईची सेवा केली तर वर्षभर आईचं कवच आपल्या पाठीमागे असतं. आणि मी सगळ्या महिलांना सांगेल की रोजच नाही म्हणजे आजच नाही, आपल्याला रोज दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. आई भगवतीची कृपा आपल्याला मिळावी, आपल्या घरात सुखशांती यावे, हीच मी रेणुका माता चरणी प्रार्थना करते. आणि एकदा मी देवीचा जय जयकार करते आणि आजचा व्हिडिओ एंड करते. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. बोल अंबा माता की जय. बोल अंबा माता की जय. बोल अंबा माता की जय.
चला मग मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आणि सबस्क्राईब करा, भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.